नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण पोह्यांचा चिवडा बनवतोय। एकदम पटापट असा बनवून तयार होतो। आणि इथे मी पोह्यांचे लाडू बनवलेले आहेत। हे आमच्याकडे गोकुळाष्टमीला आवर्जून बनवले जातात। लाडू आणि चिवडा बनवण्यासाठी इथे मी पोहे घेतलेले आहेत। हे पोहे आपण दररोज जे वापरतो ना कांदा पोहे बनवायला, तेच पोहे आहेत। हे आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत आणि निवडून घ्यायचे आहेत। तुमच्याकडे जर दगडी पोहे अवेलेबल असतील तर तुम्ही दगडी पोहे वापरले तरीही चालू शकतात। आता इथे मी मसाला बनवणार आहे पहिल्यांदा चिवड्यासाठी। तर इथे मी 4 चमचे जिऱ्याची पावडर घेते आहे आणि त्याच्यामध्ये 4 चमचे धण्याची पावडर घालून घ्यायची आहे। मीठ घालायचं आहे आपल्याला। मी इथे 1.5 चमचा मीठ वापरलेला आहे। हळद घालायची आहे। लाल मिरची पावडर पण 4 चमचे घ्यायची आहे। आमचूर पावडर 1 चमचा घालायची आहे। त्याच्यानंतर पिठी साखर 3 चमचे आणि इथे हिंग पाऊण चमचा घातलेला आहे मी। हा सगळा मसाला ढवळून घ्यायचा आहे, व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे तो। आणि आता हा मसाला मी बाजूला ठेवणार आहे। आता पहिल्यांदा आपल्याला पोहे तळून घ्यायचे आहेत। त्याच्यासाठी मी इथे एक तवा ठेवलेला आहे। तव्यावर जाळी ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे पोहे तेलामध्ये थोडे थोडे घालायचे आणि छानपैकी तळून घ्यायचे। तेल एकदम पोहे घालताना कडकडीत हवं, तर पोहे छान असे फुलून येणार। अशा पद्धतीने पूर्ण निथळून असे पोहे आपल्याला काढून घ्यायचे आहेत दुसऱ्या भांड्यामध्ये। असे मी सगळे पोहे तळून घेणार आहे। इथे मी चिवड्यासाठी 1 वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत। हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये। शेंगदाणे भाजल्यानंतर त्याचा थोडासा रंग बदलतो आणि थोडेसे उघडल्यासारखे होतात, मग समजायचे हे भाजलेले आहेत। त्याच्यानंतर मनुका घालायचे आतमध्ये। मनुका छान अशा फुलून येतात। हे पण काढून घ्यायचे आहेत तेलामधून। व्यवस्थित असं गाळून काढायचं, तेल येतं का म्हणे आतमध्ये जास्त। त्याच्यानंतर इथे मी खोबऱ्याच्या कातळ्या घेतलेल्या आहेत। एकदम सुक्क खोबरं असतं ना, गुडगुडं म्हणतात त्याला, त्याच्या कातळ्या घेतलेल्या आहेत। त्या पण अशा व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायच्या। चिवडा बनवायला आपण जेवढे जिन्नस वापरणार आहोत ना, ते व्यवस्थित तेलामध्ये तळले गेले पाहिजेत, म्हणजे व्यवस्थित भाजून आले पाहिजेत। नाहीतर कसं आहे, थोडा कच्चा भाजला ना तर आपला चिवडा मऊ पडू शकतो। त्यामुळे व्यवस्थित असं सगळं तळून घ्यायचं। इथे मी कढीपत्ता घातलेला आहे, तो पण व्यवस्थित तळून घेणार आहे। कढीपत्ता मस्तपैकी कुरकुरीत असा होतो तेलामध्ये तळल्यानंतर। इथे काढून घेते मी। आता एका पातेलीमध्ये हा चिवडा बनवते। त्याच्यासाठी मी इथे पहिले पोहे घातलेले आहेत। त्याच्यावर आपण जो चिवडा मसाला बनवलेला आहे ना, तो 2-3 चमचे घालून घ्यायचा। त्याच्यावर आपण जे खोबरं, मनुका आणि कढीपत्ता जो आहे तो घातलेला आहे। त्याच्यानंतर मी वर शेंगदाणे घालून घेणार आहे आणि काजूगर जे आहेत ना भाजलेले, ते पण घालून घ्यायचे आणि ह्याच्यावर सगळ्यावर आपल्याला मसाला पेरून घ्यायचा आहे। आणि अजून मला थोडे पोहे घालायचे आहेत वर, त्यामुळे मी तळून अजून थोडे पोहे घालून घेणार आहे। मी अर्धा किलो पोह्यांचा चिवडा बनवलेला आहे हा। हे बघा, सगळं आता पोहे मी तळून घेतले, त्याच्यावर मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचा। हळूवारपणे ढवळावा लागतो हा चिवडा, नाहीतर पोहे जे आपले आहेत ना हे तुटू शकतात। त्यामुळे जास्तीत जास्त पळ्याचा वापर कमी करायचा आणि अशा पद्धतीने हा ढवळून घ्यायचा। इथे आपला मस्तपैकी चिवडा बनवून तयार झालेला आहे। चवीला पण एकदम अप्रतिम होतो। तुम्ही नक्की बनवून बघा हा चिवडा। आता आपण लाडू बनवायला घेऊया। लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या फुलवलेले पोहे घेते। हे मगाशी आपण चिवड्यासाठी जे पोहे फुलवलेले ना, त्यातलेच पोहे आहेत। इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचे 2 भाग करून सालं काढून घेतलेले आहेत। त्यानंतर काजूचे हे छोटे तुकडे करून घेतलेत आणि डाळवं म्हणजे फुलवलेली डाळ जी बाजारात मिळते ना, ती आहे ही। त्याच्यानंतर खोबरं जे आहे ना, सुक्क खोबरं, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। हे सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं
आणि आता मी इथे लोखंडी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तूप घालून घ्यायचं 1 चमचा आणि त्याच्यावर मी 1 वाटीभर गूळ घालते. या गुळाचा आपल्याला घट्टसर असा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवताना आपल्याला आतमध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. असं ढवळून ढवळून व्यवस्थित असा पाक बनून ज्यावेळी तयार होतो ना त्यावेळी असा दिसणार तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने असा घट्ट पाक तयार झालेला आहे. आतमध्ये हे जे आपण सारण बनवलेलं आहे पोह्यांचं ते सगळं घालून घ्यायचं. एका वाटीला मी 2.5 वाटी सारण घातलेलं आहे. हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आणि आतमध्ये थोडीशी मी जायफळाची पावडर घालते आहे. चव छान येते जायफळाच्या आणि वास पण छान येतो लाडवाला. व्यवस्थित असं ढवळून हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि ह्याचे लाडू पटापट वळावे लागतात. हाताला पण चिकटतात, त्यामुळे थोडं असं पसरून थंड करून घ्यायचं जरासं. आणि इथे मी लाडू जरा आवळून घेण्यासाठी मी इथे हे बघा केळीच्या पानाचा वापर केलेला आहे, म्हणजे हात असे भाजणार नाहीत. अशा पद्धतीने असा गोळा बनवून घ्यायचा आणि मग त्याला आपण आकार देऊ शकतो. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर तुम्ही प्लॅस्टिक पिशवीवर सुद्धा हे आवळून घेऊ शकता, म्हणजे हात जास्त भाजणार नाहीत. कारण गुळाचा पाक केलेला असतो ना, ते गुळ आपल्या हाताला चिकटतं. थोडंसं तूप पण लावू शकता तुम्ही हाताला. आणि अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे सगळे. मस्त होतात लाडू, एकदम चवीला तर अप्रतिम लागतात. तर तुम्ही हे असे पोह्याचे लाडू नक्की बनवून बघा आणि कसे झाले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.